आता तेव्हा आमचं लॉकडाऊन चालू होतं आम्ही काय प्रॅक्टिस नाही थोडी आम्ही लेक्चर नाही करत पण ग्राउंड जवळ यायचं असंच आम्हाला दोन वर्ष घरी असेल माझी विद्यार्थ वरती स्टाफ स्पेशल दिली तरी जर माझा शेवट लास्ट मिनिट म्हणजे गेलो मी एक दोन आम्ही गेलो नंतर दुसरी आर्मी होती माझी त्याच्यात माझं म्हणजे वेटिंगवर सिलेक्शन झालं बसमध्ये मी माझा रिझल्ट दिला होता नंतर एक महिन्यानंतर बरोबर शिकवायला आला सिलेक्शन झालं मग जायचं ठरलं नव्हतं सगळं नव्हतं मी एक नंबर की तो खूप टॉपचा आपल्याकडचा एक खेळाडू होता जसं सचिन भी झाला असता आधी झाला आणि यांच्यासोबत एक शुभम गायकवाड नावाचा एक विद्यार्थी होता बत्ती माणूस माझा तर तोही भरती झालेला होता परंतु त्याने त्याला त्याला मी म्हटलं की तुझ्याकडे जेवढे गट्स आहे तुझ्याकडे जेवढी ॲबिलिटी आहे तू काय कर याच्यावरती याला स्वीकारू नको तू पोलीस आहे तर त्याने जवळपास 15-20 दिवस याच्यावर विचार केला आणि त्याने जॉईन नाही केलं तो त्याने ठरवलं की नाही सर आता मला जायचं नाही तर त्याने तो नंतर जॉईन झाला पण अकोला पोलीस झालेले आहे ठीक तर याचंही माझं स्वप्न होतं की हा पोलीसमध्ये जावा परंतु घरची परिस्थिती कमी असल्यामुळे सॉरी कमकोत असल्यामुळं या मुलाने काय झालं की चला बापरे थोडंफार भेटलं म्हणून आपण आता जॉईन करतो हा मुलगा गेला नाही परंतु मला असं वाटतं की हातीतच थांबणार नाही 100% नोव्हेंबरमध्ये एक ॲड पडणार आहे जर तुला बिनपगारी रजा भेटली ना तर आवर्जून त्या ठिकाणी काय कर तू रजा घे आणि पुन्हा पोलीस भरती तयारीला 2 महिन्यामध्ये मी तुला गॅरंटी 100% तुझी पोहोच मिळत काय काय झालं ना तेच तेच प्रॅक्टिस केली ते मत होतं तेही सांगा समजा प्रॅक्टिस तुम्ही जे म्हणलं ते केलं मी पण सरांनी सांगितलं तेवढंच केलं बाकी वाढवत काहीच नाही रेगुलर क्लास केले रेगुलर राऊंड केले वाढवतो असं बिर्याणी बिर्याणी खायला निघालो केस कधी वाटलं नाही वडीपाव खावा असं काही केस नाही का सरांनी जेवढं सांगितलं तेवढंच रेगुलर क्लास रेगुलर ग्राउंड ग्राउंड कधी सुट्टी म्हणजे मारलीच नाही अभ्यास कसं करायचा कुठं थांबायचं कुठं राहायचं कुठं झोपायचं आम्ही म्हणजे झोपायचो लायब्ररीत झोपायचो अभ्यास करायचं सकाळी उठून तिथून ग्राउंड जायचं त्याचा एक असा खुर्चीवर झोपायचा फोटो माहिती अजून येत मी रात्री 12 वाजता जाऊन काढले 12:30 त्याचा खुर्चीवर झोपले असा तो फोटो अजून म्हणजे वय बघ खुर्चीवर झोपले कुठे आणि ही 2-4 जण प्रवीण असं बघ चांगलं करू कशा ह्या पोराचे फोटो माहीत अजून आणि मग त्या दिवशी एकदम मी त्यांना डिस्टर्ब नाही केलं मी फक्त फोटो काढला आणि त्या दिवशी माझ्या डॉक्टर फिक्स झालं की पोरं काही थांबणार आहे नाही ते पोरं 100% भरती होणार असे कारण इतिहास कोणाचा होतो जो कष्ट करतो त्यास घरी बसून बसणाऱ्या लोकांचा इतिहास कधीच घडत या पोरानं डेडिकेशन केलं 8 लाख त्याचं भरती झालं त्याच्यावर त्यावेळेस पण 54 किलो वजन होतं 55 किलो वजन होतं म्हणजे 55 किलोचा मुलगा भरती होऊ शकतो लक्षात 50-50 किलोचीही मुलं भरती आली लक्षात ती सांगा सगळं डिटेलमध्ये सांगा म्हणजे माझं स्वप्न पण मी तर आधी सगळे आलो होते माझी हाईट कमी असेल कारण मी पोलीस भरती पण आता झाले पोलीस भरती केला मग पोलीस भरती चांगला चालू झाला माझं नंतर ठरलं मग पोलीस व्हायचं मग इकडे नशिबानं आर्मी भरती नशिबानी काय निघली इकडं मेडिकल मला पॉईंट भेटला होता तिथं मी पुण्याला 7 दिवस काढले पॉईंट क्लिअर झाला 7 दिवस कुठं झोपलो रस्त्यावर झोपून त्यांना मेडिकल पॉईंट पुण्याला क्लिअर केलं किती दिवस 7 दिवस फुटपाथ वरती तो झोपला वडेपाव खाल्ले आणि मग ते आता मध्ये स्टेटस व्हायरल झालेले जेव्हा मी वडापाव खात होतो लक्षात तेव्हा मला तू मिनाशी बरं नाही वाटलं तुम्हाला लक्षात आहे ही गोष्ट आहे ह्या पोराने ते सहन केलं 7 दिवस ही जवळपास 7-8 जण असतील मी तो हा आणि लागाडी वगैरे आणि लागाडी सगळे पलटे झाले बरं खूप मोठा तगडा अनुभव आहे आपल्या वर्गामुळे त्याला लक्षात मी तो 4-5 भरतीत अनुभव असतो बॅड लक पण अजूनही सोडलं मी लक्षात आहे आणि हे पोरं 7 दिवस मी फॉलो घ्यायचो पोरं काय झालं काय नाही 7 दिवस घेतो ते सर झोपेली रस्त्यावर झोपेली आणि मग मी त्याच्यानंतर एक पोस्ट टाकली की फेसबुकला की बाबा भावी जवानांना रस्त्यावर झोपावं लागतं
15 दिवस फुटपाथ होतो एवढं स्ट्रगल एका फौजीवाने मागे लक्ष दे आपण इजी म्हणून टाकतो काय ते फौजी दाय नोकरी पण आलाय जो प्रामाणिक प्रयत्न करत त्याला जो प्रामाणिक कष्ट करत नोकरी घरी बसून भेटणार आहे का आपल्याला अजून काही असलं ते सांग भरतीला म्हणजे माझी ऍक्टिव्ह होती त्याच्यामुळे आम्ही ठरवलं जाईल स्टार्टिंग होत राहिलं म्हणजे इतकी गर्दी आम्ही 9 रांगेत लागलो होतो आणि सकाळी 6 ग्राउंड गेलो इतकी गर्दी होती हाईटमुळे आम्ही म्हणजे लवकर उतरायचा प्रयत्न केला हाईट तरी बस नाही नाही काय राईट नाही एक शेवट सेट आहे ते हाईटचा सगळे नाही रात्री 9 तुम्ही रांगेत राहिले सकाळी 9 लागले आणि उद्या सकाळी 6 ग्राउंड झालं एवढी कॅपॅसिटी आपली जर असेल तर आर्मी भरतील होत लक्षात नाही तर म्हणजे काही सत्याची पंगत नाही पंगत येईल बाबा आपल्या वाट्याला लक्षात असं नाही त्या ठिकाणी बसावं लागतं 8-9 घंटे आपल्याला पायावर बसून राहावं लागतं काय असतं भरती प्रक्रिया म्हणजे ज्यावेळेस तुम्ही एंट्री मारली त्यावेळेस आणि आपले पोरं काय म्हणतात ते की 1600 मीटर लिहिले गेलं तर लवकर सोडणार खूप ऊन झालं तर सोडा ना उलट नका फिरू एक 10 मिनिट लवकर सोडा ही जी कारण आहे लक्षात ही कारण दाखवते चालत का या अशा गोष्टी असतात काही आपण आपल्या मित्रांकडून जे शिकलं पाहिजे याचा नंबर घ्या याच्या कॉन्टॅक्ट मध्ये राहा अजून काही तुझं फॅमिली बॅकग्राऊंड सांग वडील काय करतात वडील माझे घरी शेती करतात गाडी आमच्याकडे म्हणजे घरच काम चालू केलं आहे घर म्हणजे असं घरच ना आम्हाला पत्रे वगैरे आमचं दोन पाहिजे आता घरच काम चालू केले म्हणजे आता माझे वडील असे मोकळे झाले त्यांना काही पेन्शन राहिले असे मोकळे म्हणजे फ्री झाले ते फ्री का झाले कारण त्यांचा मुलगा कमवायला लागला लक्षात आहे त्यांनी घरचा का चालू केलं कारण त्यांचा मुलाला थोडं पारखत पेमेंट चालू झालं लक्षात आहे आणि आपल्यालाही असं वाटतं की आपली घराची परिस्थिती बदलावी घरची परिस्थिती बदलावी आर्थिक परिस्थिती आपली बदलावी त्यासाठी आपण सगळ्यांनी जाऊन लागलो लक्षात आहे दादा आर्थिक परिस्थिती अशीच बदलणार आहे का नाही आई वडिलांना खूप आनंद झाला म्हणजे ते सांगतो मला पोलीस म्हणजे मी माझ्या आजोबा सांगितलं होतो मला पोलीस व्हायचं पण माझ्या आजोबा म्हणे नाही तू आरोग्य जाय पोलीस तर काही खरं नाही पोलीस असे जे असे तसं म्हणजे मी आरोग्य जाय आरोग्य भाजी म्हणून मी म्हणजे भरतीच टायमाला म्हणे माझे नेमकी माझा रिझल्ट लागला माझी नर्सिंग ते मेडिकल लागलं होती मला तेव्हा ते एक्सपायर झाले मला म्हणजे त्यांचं काही चालते नाही जावं म्हणजे त्याच्या आजोबाची ज्या आजोबाची इच्छा होती की तो आर्मीत जावा ते आजोबा वारल्यानंतर हा आर्मीच्या मेडिकलसाठी पुण्यात होता पुढं होता पुण्यात त्यांची मौत पण नाही त्याला माहिती नव्हतं अलक्ष राखीला पण नव्हतं तो 10 पण नाही डायरेक्ट 13 काही खेळा होता माझ्या 13 पण झाले 13 इकडचा निकाल लागला आणि इकडचे डॉक्युमेंट करण्यासाठी तो आपल्या संभाजीनगर किंवा औरंगाबाद म्हणजे त्याच्या आजोबांची इच्छा होती की तो आर्मीत जावा परंतु काय झालं की आजोबाची एक क्रिया आपण जी म्हणतो हिंदू धर्मानुसार आपली ती सुद्धा त्याच्या हाती लागली आहे कदाचित आजोबा असे म्हणत असतील की पोरा घाबरू नको तू माझी क्रिया वगैरे सोडू दे तुझ्या कायम सोबत काय तुझ्या सोबत आणि कदाचित आज कधी त्या सोबत असते एवढं मोठं मोटिवेशन जर जीवनामध्ये असतं तर गरीबाची पोरं काय हातावरची कोणताही पोरगा असू दे ते पोरगा सिलेक्ट होणार नाटक करणारे पोरं सिलेक्ट होता का नाही बरेच असे नाटक करणारे पोरं आहे आई बाबा जे दूध खोळी जे समजा लाडके असतात घरी गेले 8-8 दिवस राहणं मजा मारणं करमत नाही काही काही मुलांचे फोन येतात मला करमत नाही काय मला करमत नाही आता यांच्यासाठी गौतम पाटलात नाच ठेवतं की आपण अभ्यासाचा विषय या ठिकाणी तुम्हाला कटाळपणा वाटणार आहे थोडं बुद्धीला धड वाटणार आहे ग्राउंड धड वाटणार आहे बरोबर आहे मी तेजस्वी असे दिवस बदलतात का नाही
भरतीवाले मग काय करतील माहिती का, एक वर्ष तुम्ही काय करा, एन्जॉय करा, अजून काय करा, एन्जॉय लक्षात येते मी काय म्हणतोय, जेवढ्या जेवढ्या पोरांना गाड्या मारल्या त्या सगळ्या पोरांना एकच सांगणे मला, तुम्ही तुमच्या चुकीमुळे घरी राहा. स्टार्टिंग आपल्याकडे शुभेच्छा.